आम्ही आजमनीच्या गमती सांगणार आहोत. एका हाताने टाळी वाजत नाही कर नाही त्याला डर कशाला. एका हाताने टाळी वाजत नाही कर नाही त्याला डर कशाला. नाव मोठं लक्षण खोटं एका हाताने टाळी वाजत नाही कर नाही त्याला डर कशाला. नाव मोठे लक्षण खोटे बळी तो कान पिळी घरोघरी मातीच्या चुली दान करी काम. एक हाताने टाळी वाजत नाही त्याला कर नाही त्याला डर कशाला. नाव मोठे खोटं बळी तो कान पिळी घरोघरी मातीच्या दान करी काम. थेंबे थेंबे तळी साचे दगडापेक्षा विटणे. एका हाताने टाळी वाजत नाही कर नाही त्याला डर कशाला. नाव मोठं लक्षण खोटं बळी तो कान पिळी घरोघरी मातीच्या चुली दाम करी काम. थेंबे थेंबे तळे साचे दगडापेक्षा वीट मऊ. जेवीन तर तुपाशी नाही तर उपाशी देश तसावे. एका हाताने टाळी वाजत नाही कर नाही त्याला डर कशाला. नाव मोठं लक्षण खोटं बळी तो कान पिळी घरोघरी मातीच्या चुली दाम करी काम. थेंबे थेंबे तळे साचे दगडापेक्षा वीट मऊ. जेवीन तर तुपाशी नाही तर उपाशी देश तसावेस. अल्लाह हरी गाडवाची पाय घरीकडे आरतीकडे. एका हाताने टाळी वाजत नाही कर नाही त्याला डर कशाला. नाव मोठं लक्षण खोटं बळी तो कान घरोघरी मातीच्या चुली कर नाही त्याला डर कशाला. थेंबे थेंबे तळे साचे दगडापेक्षा मऊ. जेवीन तर तुपाशी नाही तर उपाशी देश तसा वेश. इकडे अल्लाह हरी गाडवाची पाय धरी इकडे आड तिकडे वीर. अति तिथे माती अधि पोटोबा मग विठोबा. धन्यवाद.